मंदिरांची नगरी अशी ओळख असलेल्या नाशिक शहरातील जिल्हा बँक सध्या वेगळ्याच कारणानं चर्चेत आली आहे. डबगाईला आलेल्या बँकेचा डोलारा सावरण्यासाठी बँक स्थलांतरित करण्याची तयारी सुरू झाली आहे. मात्र सगळ्याला भूताटकीचा रंग लागल्यानं नाशिकचं वातावरण पुरतं ढवळून निघालंय. नाशिक जिल्हा बँकेत भूताटकी. कब्रस्तानमुळे बँक स्थलांतरित करण्याचा घाट. NDCC बँकेवरून नाशकात चर्चेला उधाण. नाशिक जिल्हा बँकेची स्थिती सध्या खूपच नाजूक आहे. त्यातच आता बँकेचं स्थलांतर सुरू असल्याच्या बातम्या पुढे येऊ लागल्यानं नको त्या चर्चांना उधाण आलंय. बँकेची आर्थिक स्थिती आणि इमारतीची जागा यांचा थेट संबंध भूताटकीशी जोडला जातोय. बँकेची जागा ही कब्रस्तानची जागा असल्यामुळेच बँकेचं मुख्यालय नव्या इमारतीतून जुन्या इमारतीत स्थलांतरित करण्याची तयारी सुरू असल्याचं बोललं जातंय. इतकंच नाही तर भूतबाधा उतरवण्यासाठी जुन्या इमारतीत घाईघाईत सत्यनारायणाच्या पूजेचा घाट घालण्यात आला. शिवाय तिजोरीची पूजाही करण्यात आली अशी चर्चा देखील रंगू लागली आहे. टप्प्याटप्प्यात बँक स्थलांतरित करण्याची ही सगळी तयारी असल्याची चर्चा सुरू आहे. साम टीव्हीनं याबाबत जिल्हा बँकेच्या अध्यक्षांकडे विचारणा केली तेव्हा त्यांनी भूताटकीचं वृत्त फेटाळून लावलं. ही सगळी अंधश्रद्धा असून बँकेचं स्थलांतर होणार नाही असं त्यांनी म्हटलंय. जुन्या इमारतीमध्ये काही विभाग तरी चालू करतोय आपण कामकाजाच्या सोयीच्या दृष्टिकोनातनं. मी अंधश्रद्धेच्या विरोधात आहे. कुठल्याही परिस्थितीत मी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. कामकाजाचा भाग म्हणून त्या ठिकाणी एक विभाग म्हणून त्या ठिकाणी कामकाज अक्षयतृतीयेमध्ये चालू केलं. आणि बँकेच्या डबगाईचा जो विषय आला वसुली हा एकमेव पर्याय आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये असं स्थलांतरित केलं आणि त्या ठिकाणी भूताटकी आहे असा कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी संबंध जोडला जाऊ नये.